गुड मॉर्निंग फ्रेंड्स, लास्ट लेक्चर मध्ये आपण एग्जांपल 5 पर्यंत आलो होतो। इंटीग्रल कॅल्क्युलसच्या लेक्चर 3 मध्ये आपण एग्जांपल 6 पासून स्टार्ट करणार आहे। काय आहे एग्जांपल 6? ऑन पेज नंबर 20 इव्हॅल्युएट इंटीग्रल x sin इनवर्स x स्क्वेअर होल डिवाइडेड बाय अंडर रूट 1 माइनस एक्स टू द पावर 4 इंटू डी एक्स। सोल्यूशन, लेट आई इज इक्वल टू इंटेग्रल एक्स साइन इनवर्स एक्स स्क्वेयर डिवाइडेड बाय अंडर रूट 1 माइनस एक्स टू द पावर 4 इंटू डी एक्स। सब्स्टिट्यूट साइन इनवर्स एक्स स्क्वेयर विच इज इक्वल टू वाई। का हे सब्स्टिट्यूट करायचं? कारण की याचं डिफरेंशिएशन 1 अपॉन अंडर रूट 1 माइनस एक्स स्क्वेअर चा स्क्वेअर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर इज 2x अँड डेरिव्हेटिव्ह ऑफ x इज dx इज इक्वल टू dy येते, आणि x अपॉन अंडर रूट 1 माइनस एक्स टू द पॉवर 4 dx आपल्याला काय लिहिता येते? dy डिवाइडेड बाय 2 लिहिता येते। म्हणून सब्स्टिट्यूट साइन इनवर्स एक्स स्क्वेअर विच इज इक्वल टू वाय। दिस इम्प्लाइज 1 अपॉन अंडर रूट 1 माइनस एक्स स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये त्याचा वर्ग इंटू 2x dx विच इज इक्वल टू dy। मित्र हो, डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशनचे जे स्टँडर्ड फॉर्मचे फॉर्म्युले आहेत, जे की तुम्ही 11th एज वेल एज 12th स्टँडर्ड मध्ये तुम्हाला मॅक्झिमम आलेले आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही एखादी सेपरेट वही करा। अन्यथा काही विद्यार्थ्यांना अशी सवय असते की ड्रॉइंग सीटवर लिहून ज्या रूममध्ये त्याचं वास्तव्य जास्त आहे त्या रूममध्ये वॉलला चिटकवतात आणि दररोज त्याच्यावर नजर आपली फेरतात। याच्यासाठी वारंवार जर ते फॉर्म्युले आपल्या दृष्टीस पडले, वाचन केलं, त्याचं वापर केलं, तर आपल्याला ते विसरल्या जाऊ शकणार नाही। तर असं तुम्हाला ते करायचं आहे, सगळे फॉर्म्युले तुम्हाला आले पाहिजे, नाहीतर हे याचं कसं आलं? साइन इनवर्स एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 1 अपॉन 1 मायनस एक्स स्क्वेअर त्याचा वर्ग असं म्हणता कामा नये। तर त्याच्यासाठी तुम्हाला ते सगळं माहीत असणं गरजेचं आहे। तर मित्रांनो, याचं डिफरेंशिएशन आलं 1 अपॉन अंडर रूट 1 माइनस एक्स स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये त्याचा वर्ग इंटू 2x dx विच इज इक्वल टू dy, आणि म्हणून dy बाय 2 इज इक्वल टू x dx डिवाइडेड बाय अंडर रूट 1 माइनस x टू द पॉवर 4। हेन्स I इज इक्वल टू 1 बाय 2 y dy साइन इनवर्स एक्स स्क्वेअर ची y, आणि dy बाय 2 जो आहे ती लिहिलेला आपण, बाकी dy बाय 2 ची किंमत x dx अपॉन अंडर रूट 1 माइनस एक्स स्क्वेअर हे आहे। आता याचं इंटिग्रेशन y स्क्वेअर बाय 2 येते आणि आधीचा 2 म्हणजे which is equal to y स्क्वेअर डिवाइडेड बाय 4 प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन इज c, सो which is equal to 1 बाय 4 इन ब्रॅकेट साइन इनवर्स x चा वर्ग ब्रॅकेट क्लोज त्या ब्रॅकेट चा स्क्वेअर प्लस c, आणि म्हणून इंटिग्रल x sin इनवर्स x स्क्वेअर डिवाइडेड बाय अंडर रूट 1 माइनस x टू द पावर 4 dx विच इज इक्वल टू 1 बाय 4 इन ब्रॅकेट साइन इनवर्स इन ब्रॅकेट x स्क्वेअर ब्रॅकेट क्लोज त्याचा वर्ग प्लस c। नेक्स्ट एक्झाम्पल 7 ऑन पेज नंबर 20 इव्हॅल्युएट इंटिग्रल cos x माइनस sin x डिवाइडेड बाय cos x प्लस sin x इंटू dx। सोल्यूशन, लेट I इज इक्वल टू इंटेग्रल कॉस एक्स माइनस साइन एक्स डिवाइडेड बाय कॉस एक्स प्लस साइन एक्स डी एक्स। आता याच्यामध्ये आपल्याला सब्स्टिट्यूट करायचं आहे y इज इक्वल टू कॉस एक्स प्लस साइन एक्स, dy इज इक्वल टू कॉस एक्स ची डेरिव्हेटिव्ह माइनस साइन एक्स प्लस साइन एक्स ची डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स ब्रॅकेट मध्ये आणि ब्रॅकेटच्या बाहेर डी एक्स। म्हणून I इज इक्वल टू इंटेग्रल
मैनस साइन एक्स प्लस कॉस एक्स डी एक्स न्यूमरेटर ची टर्म डी वाई आणि डिनोमिनेटर जे सब्स्टिट्यूट केलेला आहे आपण वाई इज इक्वल टू कॉस एक्स प्लस साइन एक्स याचं इंटेग्रेशन इंटेग्रेशन डीवाय बाय वाई इज इक्वल टू लॉग वाय प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटेग्रेशन सी परंतु वाई ची किंमत आपण ठेवलेली आहे विच इज इक्वल टू लॉग ऑफ कॉस एक्स प्लस साइन एक्स प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटेग्रेशन सी मित्रो नेक्स्ट एग्जाम्पल एग्जाम्पल नंबर आठ ऑन पेज नंबर 20 इवैल्यूएट इंटेग्रल डी एक्स अपॉन ए स्क्वेर साइन स्क्वेर एक्स प्लस बी स्क्वेर कॉस स्क्वेर एक्स सोल्यूशन लेट आई इज इक्वल टू इंटेग्रल इंटेग्रल डी एक्स अपॉन एक्स स्क्वेर साइन स्क्वेर एक्स प्लस बी स्क्वेर कॉस स्क्वेर एक्स याच्यातून कॉस स्क्वेर एक्स आपण कॉमन काढू विच इज इक्वल टू इंटेग्रल डी एक्स अपॉन कॉस स्क्वेर एक्स इंटू ब्रैकेट मध्ये बी स्क्वेर प्लस ए स्क्वेर इथे येईल साइन स्क्वेर एक्स अपॉन कॉस स्क्वेर एक्स म्हणजे टेन स्क्वेर एक्स विच इज इक्वल टू वन अपॉन कॉस स्क्वेर एक्स म्हणजे सेक्स स्क्वेर एक्स विच इज इक्वल टू इंटेग्रल सेक्स स्क्वेर एक्स डी एक्स अपॉन बी स्क्वेर प्लस ए स्क्वेर टेन स्क्वेर एक्स याच्यामधूनही आपण बी कॉमन काढू शकतो वन अपॉन बी स्क्वेर इंटेग्रल सेक्स स्क्वेर एक्स डी एक्स अपॉन वन प्लस ए स्क्वेर अपॉन बी स्क्वेर टेन स्क्वेर एक्स आता मात्र आपल्याला सब्स्टिट्यूट करायचं आहे ए टेन एक्स विच इज इक्वल टू बी वाय ए सेक्स स्क्वेर एक्स डी एक्स इज इक्वल टू बी इंटू डी वाय आणि म्हणून आय इज इक्वल टू इंटेग्रल सेक्स स्क्वेर एक्स डी एक्स म्हणजे ही टर्म याच्यातून बी स्क्वेअर कॉमन घेतलं वन प्लस ए अपॉन बीचा वर्ग आणि टॅन स्क्वेअर वर्ग याला आपण कसं लिहू शकतो ब्रॅकेटमध्ये ए अपॉन बी टॅन एक्स आणि त्याचा वर्ग आणि इथं जे सब्स्टिट्यूशन केलेलं आहे आपण ए टॅन एक्स इज इक्वल टू बी वाय याला वाय इज इक्वल टू ए अपॉन बी टॅन एक्स आपण लिहू शकतो म्हणजे काय होईल हो विच इज इक्वल टू आता डी वाय ची व्हॅल्यू म्हणजे सेक्स स्क्वेअर एक्स डी एक्स ची व्हॅल्यू मिळेल आपल्याला बी अपॉन ए डी वाय तर हे बी अपॉन ए डी वाय आणि वन अपॉन बी स्क्वेअर ऑलरेडी आपण टेकन आउट कॉमन घेतलेला आहे मग इंटेग्रल काय राहिलं डी वाय अपॉन वन प्लस वाय चा वर्ग हा बी कटला वन अपॉन ए बी इंटू टॅन इनवर्स वाय प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटेग्रेशन सी मित्रो तुम्हाला माहित आहे इंटेग्रेशन डी एक्स अपॉन वन प्लस एक्स स्क्वेअर इज इक्वल टू टॅन इनवर्स एक्स इथं एक्सच्या ऐवजी वाय आहे म्हणून टॅन इनवर्स वाय सो विच इज इक्वल टू वन अपॉन ए बी टॅन इनवर्स इन ब्रॅकेट वाय ची किंमत ए अपॉन बी टॅन एक्स ब्रॅकेट कम्प्लीट प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटेग्रेशन सी हेन्स इंटेग्रल डी एक्स अपॉन ए स्क्वेअर साइन स्क्वेअर एक्स प्लस बी स्क्वेअर कॉस स्क्वेअर एक्स विच इज इक्वल टू वन अपॉन ए बी टॅन इनवर्स इन ब्रॅकेट ए अपॉन बी टॅन एक्स प्लस सी नेक्स्ट एक्झाम्पल 9 ऑन पेज नंबर 21 काय आहे नवं एक्झाम्पल इव्हॅल्युएट इंटेग्रल ई टू द पॉवर अंडर रूट एक्स इंटू कॉस ऑफ ई टू द पॉवर अंडर रूट एक्स डिवाइडेड बाय अंडर रूट एक्स इंटू डी एक्स याला सोडवायचं आहे सोल्यूशन लेट आय इज इक्वल टू इंटेग्रल ई टू द पॉवर अंडर रूट एक्स इंटू कॉस ऑफ ई टू द पॉवर अंडर रूट एक्स डिवाइडेड बाय अंडर रूट एक्स इंटू डी एक्स आता सब्स्टिट्यूशन जे आहे ना हे नेमकं काय सब्स्टिट्यूशन करायचं सगळ्या टर्मच्या डेरिव्हेटिव्ह जर आपल्याला माहीत असेल तर आणि तरच आपण ते प्रॉपर सब्स्टिट्यूशन करू शकतो अन्यथा आपण ते करू नाही शकत तर सब्स्टिट्यूट ई टू द पॉवर अंडर रूट एक्स मग आता ई टू द पॉवर एक्सची डिफरन्शिएशन माहीत पाहिजे अंडर रूट एक्सचं डिफरन्शिएशन माहीत पाहिजे आणि हे सगळं मी वारंवार आपल्याला सांगत आहे आणि आपण करणार आहात फॉर्मुले हे मला माहीत आहे
So e to the power under root x which is equal to y. Differentiation जर केले, this implies e to the power under root x. E to the power under root x c derivative e to the power under root x. And under root x c derivative 1 upon 2 times under root x. And x c derivative dx. Which is equal to dy. This implies e to the power under root x upon under root x into dx which is equal to 2 dy. आता बघा इथे e to the power under root x into dx upon under root x या सगळ्याच्या बदल्यात काय आलं 2 dy आणि cos of y म्हणजे काय येईल हो hence I is equal to I म्हणजे तुमचं गिवन इंटीग्रल जे तुम्हाला इव्हॅल्युएट करायचं सो व्हिच इज इक्वल टू 2 टाइम्स इंटीग्रल cos y dy आणि इंटिग्रेशन ऑफ cos y इज sin y which is equal to 2 times sin y plus constant of integration c which is equal to 2 sin in bracket e to the power x plus c because y is e to the power under root x not x e to the power under root x 2 times sin e to the power under root x plus c आणि म्हणून इंटीग्रल e टू द पावर अंडर रूट एक्स इंटू कॉस ऑफ e टू द पावर अंडर रूट एक्स डिवाइडेड बाय अंडर रूट एक्स डी एक्स विच इज इक्वल टू 2 टाइम्स साइन e टू द पावर अंडर रूट एक्स प्लस कॉन्स्टंट सी. अजून एक एक्झाम्पल बघू आपण. एक्झाम्पल 10 ऑन पेज नंबर 21 काय आहे. इंटेग्रेट अंडर रूट मध्ये अंडर रूट मध्ये e टू द पावर x माइनस 1 विथ रिस्पेक्ट टू x याचं इंटिग्रेशन करायचं आहे आपल्याला. सोल्यूशन लेट I इज इक्वल टू इंटिग्रेशन अंडर रूट मध्ये e टू द पावर x माइनस 1 इनटू dx. आता याचं इंटिग्रेशन करायचं आपल्याला. पुट e टू द पावर x माइनस 1 विच इज इक्वल टू t चा वर्ग. This implies e to the power x c derivative e to the power x and x dx which is equal to 2t dt. ठीक आहे. आता e to the power x ची व्हॅल्यू याच्यावरून तुम्हाला काढता येते. e to the power x is equal to 1 plus t square dx which is equal to 2t dt. आणि dx is equal to 2t upon 1 plus t square dt. म्हणजे dx या जागेवर तुम्ही 2t upon 1 plus t square dt ठेवू शकता आणि अंडर रूट मध्ये e to the power x minus 1 जे आहे याच्या बदल्यात तुम्ही t square अंडर रूट मध्ये ठेवू शकता म्हणजे t बाहेर राहील. ठीक आहे. ओके. सो हेन्स I is equal to इंटिग्रल अंडर रूट t square अंडर रूट t square ब्रैकेट मध्ये dx ची व्हॅल्यू 2t अपॉन 1 प्लस t स्क्वेअर dt. हा 2 जो आहे तो आपण बिफोर द इंटिग्रल लिहू शकतो. हा अंडर रूट मधून t स्क्वेअर जर बाहेर काढला तर t होईल आणि हा t दोन्ही मिळून t स्क्वेअर होईल म्हणजे व्हिच इज इक्वल टू 2 टाइम्स इंटिग्रल t स्क्वेअर अपॉन 1 प्लस t स्क्वेअर dt. So which is equal to 2 integral in bracket 1 minus 1 upon 1 plus t square into dt. कसं लिहिता येते हो असं याचं जर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर काय येते 1 plus t square minus 1 न्यूमरेटरला 1 1 will be cancelled. काय राहिलं शिल्लक t square. आपल्याजवळ आहेच की न्यूमरेटरला t square आणि डिवाइडेड बाय 1 plus t square असं लिहिता येते. So which is equal to 2 times integral in bracket 1 minus 1 upon 1 plus t square bracket complete bracket cha bahir dt. Ata multiply kara which is equal to 2 in bracket integral dt minus integral dt upon 1 plus t square. Pahilya cha bhi integration karta hai te. Dusra bhi formula cha form madhe cha hai. Mag which is equal to 2 in bracket integral dt manje t माइनस इंटिग्रल डी टी अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर म्हणजे टॅन इनव्हर्स टी
plus constant of integration c, so which is equal to 2 in bracket, t ची किंमत किती आहे, t ची किंमत t is equal to under root मध्ये e to the power x minus 1 येते, so 2 in bracket under root मध्ये e to the power x minus 1 minus tan inverse in bracket under root मध्ये e to the power x minus 1 bracket complete plus c, आणि म्हणून इंटेग्रल e to the power x minus 1 dx अंडर रूट मध्ये बरं, इंटेग्रल अंडर रूट मध्ये e to the power x minus 1 dx व्हिच इज इक्वल टू 2 इन ब्रैकेट अंडर रूट e to the power x minus 1 minus tan इनवर्स इन ब्रैकेट अंडर रूट मध्ये e to the power x minus 1 ब्रैकेट कंप्लीट ब्रैकेट च्या बाहेर प्लस c। मित्रहो तुम्हाला लक्षात येत असेल की आपल्याला फॉर्म्युलेची किती नितांत गरज आहे, फॉर्म्युले आपल्याला माइंड मध्ये पाहिजेच पाहिजे, ईच अँड एव्हरी फॉर्म्युले ऑफ डेरिव्हेटिव्ह एज वेल एज इंटिग्रेशन हे तुम्हाला माहित पाहिजे, मग ते माहित ठेवण्यासाठी तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु रोज रिकॉल करा, दररोजचे मिनिमम 10 फॉर्म्युले लिहून काढा, वाचा, ड्रॉइंग शीटवर लिहा, भिंतीला चिटकवा, काय करता येते ते करा, पण फॉर्म्युले सगळे माहित पाहिजे। आज आपण या लेक्चरसाठी इथेच थांबणार आहोत।